मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि खासदार राहुल शेवाळे आणि पालिकेचे अधिकारी यांच्यासोबत जी आहे ती एक शिवतीर्थ या निवासस्थानी शिवाजी पार्कच्या संपूर्ण परिसराच्या उपाययोजनांची बैठक पार पडली आणि काही थोड्या वेळापूर्वीच खासदार राहुल शेवाळे आणि मनसे नेते संदीप देशपांडे यांनी शिवाजी पार्कची देखील पाहणी केलेली आहे. आपण त्यांची बातचीत करणार आहोत. सुरुवातीला बैठक पार पडली. अनेक दिवसांपासून मुद्दा आहे की जी शिवाजी पार्कच्या यातून धूळ उडते त्यामुळे स्थानिक नागरिकांना देखील त्रास होतो. उपाययोजनांची बैठक पार पडलेली आहे, काय याबद्दल सांगा. आदरणीय राजसाहेबांकडे आज आम्ही गेलो होतो आणि शिवाजी पार्कच्या सुशोभीकरणाकरता आणि इथलं प्रदूषण कमी व्हावं याकरता संदीप देशपांडे आहेत. आम्ही सर्वजण एक प्लॅन बनवलेला आहे, तर त्याचं एक प्रेझेंटेशन आणि राजसाहेबांच्या या संदर्भातल्या सूचना आहेत, तर त्या सूचना पण ऐकून घेण्याकरता महानगरपालिकेचे सर्व अधिकारी आले होते आणि त्यांच्या सूचनेनुसार आता संपूर्ण शिवाजी पार्कचं सुशोभीकरण आणि इथलं प्रदूषण कसं कमी होईल हे काम आता महानगरपालिकेच्या माध्यमातून हाती घेतलेलं आणि एक मोठा राष्ट्रध्वज पण या ठिकाणी बसवण्यात येणार आहे. तर हा संपूर्ण प्रोजेक्ट आता महानगरपालिकेच्या वतीने आम्ही करणार आहोत. अनेक वर्षांपासून हीच समस्या आहे. हिवाळा प्रामुख्याने ऑक्टोबर महिन्यापासून जे आहे ते धुळीचा त्रास जो आहे तो स्थानिकांना होत असतो. कायमस्वरूपी काही उपाययोजना होणार आहेत का पालिकेकडून आणि राज्य सरकारकडून किंवा तुमच्या माध्यमातून कायमस्वरूपी उपाययोजना काही केल्या जाणार आहेत? निश्चित स्वरूपात आता ज्या उपाययोजना करणार आहेत त्या कायमस्वरूपी, कारण आदरणीय राजसाहेबांच्या ह्याच सूचना आहेत की आता जे काही कराल तर ते कायमस्वरूपी करा, कारण या ठिकाणी 3-4 वेळा प्रोजेक्ट हाती घेतले होते पण तसा पॉझिटिव्ह रिझल्ट मिळाला नाही आहे. परंतु आता त्यांनी ज्या सूचना केलेल्या आहेत त्या सूचनानुसार आता हा कायमस्वरूपी इथला प्रश्न कसा मार्गी लागेल त्या दृष्टिकोनातून आता महानगरपालिकेच्या वतीने आम्ही काम करणार आहोत. महाविकास आघाडीचं सरकार होतं तेव्हा आदित्य ठाकरेंनी देखील यामध्ये लक्ष घालून या ठिकाणी कशा प्रकारे सुशोभीकरण करण्यात येईल यावरती भर दिला होता. आता तुमच्या माध्यमातून याच प्रकारे भर दिला जातो. महाविकास आघाडीच्या वेळी भ्रष्टाचार झाला होता आणि त्यावेळी संदीप देशपांडे हे वारंवार निदर्शनास आणून देत होते की या ठिकाणी जी भरणी केलेली आहे लाल मातीची त्याचा भविष्यात त्रास होऊ शकतो. परंतु त्यांच्या तक्रारीची त्यावेळी दखल घेतली नाही आणि आज त्याच तक्रारीच्या संदर्भात कारवाई करावी लागते. 400-500 गाड्या या ठिकाणी टाकल्यामुळे या धुळीचं प्रमाण या ठिकाणी वाढलेलं आहे, त्यामुळे त्यांनी जी तक्रार त्यावेळी जर त्याची दखल घेतली असती तर आज ही परिस्थिती निर्माण झाली नसती. परंतु त्यावेळी ऐकायला कोणी नव्हतं, परंतु आता आदरणीय राजसाहेबांच्या सूचनेनुसार आता आम्ही सगळं सुशोभीकरणाचं काम हाती घेतो. मनसे नेते संदीप देशपांडे देखील आहेत. तुम्ही ज्यावेळेस नगरसेवक होतात तेव्हापासून इथला प्रश्न जो आहे तो तुम्ही मार्गी लावण्याचा प्रयत्न करत होता, चर्चा करत होतात. खासदार साहेबांनी देखील आता उल्लेख केला की तुम्ही ज्या तक्रारी केल्या होत्या त्याची कुठेतरी दखल घेतली जात नव्हती. आता तुम्हाला वाटतंय का स्थानिक नागरिकांचा जी समस्या आहेत त्यांच्या समस्या ज्या आहेत त्या सोडल्या जातील? निश्चितपणे, कारण आता अधिकारी सकारात्मक आहेत, प्रशासन सकारात्मक आहे. त्याही वेळेला आम्ही सांगत होतो की या पद्धतीने जर माती ते टाकली तर सगळी धूळ उडेल आणि त्रास होईल. पण बालहट्टापुढे काही चाललं नाही. त्यावेळेला बालहट्ट खूप जोरात होता पेंग्विनचा, त्या हट्टामुळे काही झालं नाही. आता त्याचे परिणाम सगळेजणं भोगतायत आणि आता हे तोंड लपवून फिरतायत सगळीकडे. मला वाटतं आता जे काय करू ते सन्माननीय राजसाहेबांनी काही सूचना दिलेल्या आहेत, महापालिका अधिकाऱ्यांना सुद्धा दिलेले आहेत, त्यांचंही काही म्हणणं आहे. त्याप्रमाणे एक कृती आराखडा तयार करून याच्यावर एक परमनंट सोल्युशन काढण्याचा प्रयत्न आम्ही सगळेजण मिळून करतोय. आमच्याशी बातचीत केल्याबद्दल आपण पाहतोय की खासदार राहुल शेवाळे, मनसे नेते संदीप देशपांडे आणि पालिका अधिकारी जे आहेत त्यांची राज ठाकरे यांच्या निवासस्थानी बैठक पार पडली आणि त्याच्यावरती काही उपाययोजना ज्या आहेत त्या उपाययोजना करण्यात येणार आहेत. आणि ज्या पद्धतीने शिवाजी पार्कमध्ये मोठं मैदान आहे, ह्या मैदानामध्ये मोठ्या प्रमाणात मातीचं देखील माती आहे आणि त्या मातीचा त्रास जो आहे तो आजूबाजूच्या परिसरात होत असतो, त्याचं सुशोभीकरण केलं जाईल, कायमस्वरूपीसाठी उपाययोजना केल्या जातील. त्याच पद्धतीने मोठा ध्वज जो आहे तो शिवाजी पार्क मैदानात लावण्यात येईल. त्याचसोबतच ज्या पद्धतीने आदित्य ठाकरे यांनी कायमस्वरूपी उपाययोजना केल्या नव्हत्या, त्यांनी मोठ्या प्रमाणात माती टाकली, त्याचा देखील आता त्रास होतोय, तो त्रास इथून पुढे होणार नाही, असे देखील प्रतिक्रिया जी आहे ते खासदार राहुल शेवाळे आणि मनसे नेते संदीप देशपांडे यांनी दिलेली आपल्याला पाहायला मिळते. कॅमेरामन गणेश राहटेसह निवृत्ती बाबर, TV9 मराठी, मुंबई. हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.